नमस्कार मित्रांनो, मराठी बुक्स या चॅनलवरती आपले स्वागत आहे। आज आपण मिस्टेक इन बँकॉक या कादंबरीविषयी जाणून घेऊया। कादंबरीचे नाव आहे मिस्टेक इन बँकॉक। कादंबरीचे लेखक आहेत स्वप्नील सोनवडेकर। पानांची संख्या 128, किंमत ₹190। लेखक स्वप्नील सोनवडेकर यांनी अप्रतिम असे लिखाण केलेली ही कादंबरी। कादंबरीतील कथेतील सर्व घटना आणि पात्र हे काल्पनिक आहेत, मात्र लेखकांनी त्यांना खूप सुंदररित्या कागदावरती उतरवले आहेत। त्यामुळे आपण वाचन करताना या घटना आणि पात्र हुबेहूब आपल्या डोळ्यासमोर निर्माण होतात। खरंच लेखकांच्या या कल्पनाशक्तीला माझा सलाम। तर मित्रांनो, कथा सुरू होते मुंबईपासून। संजय आणि अक्षय हे दोघे चांगले मित्र मुंबईमध्ये राहत असतात आणि दोघांचे शिक्षण हे सोबतच झालेले असते। वेब डिझायनरचे काम हे दोघे करत असतात, मात्र यांना लवकर श्रीमंत व्हायचे असते आणि नोकरी करून मिळणारा पगार यांना कमी वाटत असतो। काही दिवसांनंतर संजय हा अक्षयला फोन करतो आणि सांगतो, मी बँकॉकला नोकरीला जातो आहे, कारण तिथे पगार चांगला मिळणार आहे। तू सोबत येणार का, असा प्रश्न संजय हा अक्षयला करतो। अक्षय सुद्धा होकार देतो आणि दोघेही बँकॉकला जातात आणि तेथूनच सुरू होतो मिस्टेक इन बँकॉकचा प्रवास। मित्रांनो, पुढे काय घडते हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुस्तक वाचावे लागेल। मी स्वतः हे पुस्तक वाचलेले आहे। पूर्ण वाचून झाल्याशिवाय पुस्तक हातातून सोडावेसे वाटत नाही, असे अप्रतिम लिखाण लेखकांनी केलेले आहे। मित्रांनो, पुस्तक विकत घेण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता। तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी बुक्स या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।